ऑफिसर कॅटेगरी मध्ये विजेता आहे बेस्ट चाइल्ड क्रिएटर आहे निधी वारंग. सगळी फी वाया घालवून टाकली शाळेची. मग मी का हिंदी मध्ये करत होते. मानचिन्ह देणार आहे ती कोकण सन्मानची टीम तुम्हाला प्रदान करेल. मान्यवरांना नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे, प्रेमामुळे आणि आशीर्वादामुळे आज मी इथपर्यंत येऊ शकली. हा अवॉर्ड माझा नाही, तर तुम्हा सर्वांचा आहे. तुम्ही मला इतकं भरभरून मतदान केलं, इतका सपोर्ट केला, त्याच्यामुळेच आज मी इथपर्यंत येऊ शकली. मला खूप आनंद झालाय, मी तुम्हाला सांगू शकत नाही. धन्यवाद.